कारगिल युद्धात भारतानं सत्य संयम आणि सामर्थ्याचं अद्भुत दर्शन घडवलं. 25व्या कारगिल विजय दिवसानिमित्त कारगिल युद्ध स्मारकावर पंतप्रधानांची वीर जवानांना आदरांजली. देशाची संरक्षण दलं दहशतवाद्यांचे मनसुबे कधीही यशस्वी होऊ देणार नाहीत, आमचे शूर जवान चोख प्रत्युत्तर देतील असं सांगत पंतप्रधानांचा पाकिस्तानवर जोरदार घणाघात. अग्निवीर योजनेच्या माध्यमातून लष्कराला युवा करण्याचं सरकारचं उद्दिष्ट, मात्र विरोधकांकडून युवकांची दिशाभूल, पंतप्रधानांचा आरोप. कारगिलमध्ये शिनखुनला बोगदा प्रकल्पाचा पहिला स्फोट घडवून पंतप्रधानांनी केला प्रारंभ, जगातल्या सर्वात उंचीवरच्या बोगद्यामुळे सैन्य दल आणि मालवाहतूक होणार शक्य. केंद्र सरकारनं गेल्या 10 वर्षात सातत्यानं कृषी मालाला हमी भाव वाढवून दिला, खतांवरच्या अनुदानातही मोठी वाढ, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची माहिती. अमेरिकेत चोरून नेलेल्या भारताच्या प्राचीन कलात्मक वस्तू परत आणण्यासाठी भारत अमेरिकेदरम्यान सांस्कृतिक करारावर स्वाक्षऱ्या. गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील 1,70,00,000 अधिक लाभार्थ्यांना मिळणार आनंदाचा शिधा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. महिला T20 आशिया चषक स्पर्धेत भारताचा बांगलादेशवर 10 गडी राखून अंतिम फेरीत प्रवेश, दुसऱ्या उपांत्य सामन्यात श्रीलंकेचा पाकिस्तान विरुद्ध क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि सेन नदीच्या किनाऱ्यावर आज रात्री होणार पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेचा औपचारिक उद्घाटन, सलामीच्या सामन्यात भारतीय महिला आणि पुरुष तिरंदाजी संघ उपांत्यपूर्व फेरीत.